मित्रांनो, दोडामार्ग तालुक्यात मोबाईल सेल्स अँड सर्व्हिस मध्ये गेल्या 16 वर्षापासून ग्राहकांमध्ये विश्वासाचा नाता बनवून ठेवणारा नाव म्हणजेच हे मीरा कम्युनिकेशन. आणि ह्यांनी ह्या दिवाळीत तुमच्या सगळ्यांसाठी एक जबरदस्त ऑफर आणलेली, ती म्हणजे दिवाळी स्पेशल लकी ड्रॉ धमाका ऑफर. यांच्याकडे सर्व मोबाईल ब्रँड अवेलेबल असत. यामध्ये 15,000च्या वरील खरेदीवर तुमका मिळतला पहिला प्राइस 32 इंची स्मार्ट टीव्ही, दुसरा बजाज स्टँड फॅन, तिसरा बोच मिक्सर. हे सगळे गिफ्ट वॉरंटी सहित तुमका मिळतले. 5,000च्या खरेदीवर पहिला प्राइस स्मार्ट वॉच, दुसरा इयरबड्स आणि तिसरा ब्लूटूथ मिळतला. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास 5 आकर्षक बक्षिसं आहात. हे मीरा कम्युनिकेशनला ह्या वर्षी 16 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याबद्दल आम्ही अनेक दिवाळीसाठी ऑफर्स ठेवलेले आहेत. त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद. सगळ्या मोबाईलवर बजाज आणि सॅमसंग फायनान्स अवेलेबल असत. तर मित्रांनो, दोडामार्ग मध्ये बॉम्बे टेक्सटाईलच्या समोर हे मीरा कम्युनिकेशनला भेट द्यावा. दिवाळी स्पेशल लकी ड्रॉ धमाके ऑफरचा लाभ घ्यावा.